Today we are going to learn the lesson 1.3. The name of lesson is The Call of the Soil. A Scent of Rice. म्हणजे त्याला मातीची साद असे म्हटलेले आहे. The Call of Soil. A Scent of Rice is an invention which is made by the writer. First we will introduce about the writers. The name of writer is Venkateshwaran, jala short form madhe Venkat ase mhatlele aahe, Venkateshwaran Iyer. Born in 1966, Venkateshwaran Iyer is the science graduate and certified project management professionally. आता त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर ते सर्टिफाईड प्रोजेक्ट मॅनेजमेंट प्रोफेशनल आहेत, सायन्समधून ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि एका खूप मोठ्या कंपनीमध्ये ते चांगल्या वरच्या पोस्टवर वर्क करतात. ही लास्ट वर्क विथ द IBM इन द मुंबई ॲज द प्रोजेक्ट मॅनेजर फॉर सॉफ्टवेअर इम्प्लिमेंटेशन. सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपनीमध्ये एका मोठ्या पदावर प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून ते काम करतात. After 17 years in the IT industry, information technology च्या क्षेत्रामध्ये 17 वर्षापर्यंत काम केल्यानंतर he quit it 2004 to live his organic farm in the pet village in Dahanu taluka, Palghar district, Maharashtra. म्हणजे एक प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून सॉफ्टवेअर कंपनीमध्ये इम्प्लिमेंटेशनचं काम करणाऱ्या एका व्यक्तीने 17 वर्षाची आपली कारकीर्द सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपनीत घालवल्यानंतर एकदमच त्यांनी 2004 त्यांचा चालू असलेला जॉब सोडून दिला आणि शेती जॉईन केली 2004. पहा, तर ते आपल्या महाराष्ट्रातीलच पेठ ह्या गावचे, डहाणू तालुक्यामधले आणि पालघर डिस्ट्रिक्टमधले आहेत. पहा, हिज बुक मूंग ओवर मायक्रोचिप, आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव आहे मूंग ओवर मायक्रोचिप, स्ट्रेस हिज ट्रान्झिशन फ्रॉम टेक्निक टू फार्मर. कशा पद्धतीने त्यांचं जीवन एका टेक्निशियनकडून एका फार्मरकडे बदललं याचं वर्णन त्यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. दिस इज द पिरियड ऑफ नियर अबाउट 15 to 17 years, आणि हा कालावधी 15 to 17 years. इट वॉज नॉट अ करिअर चेंज बट अ लाईफस्टाईल चेंज आय वॉज लुकिंग फॉर. आणि ते म्हणतात की अशा प्रकारे सॉफ्टवेअर कंपनीमध्ये वर्क करत असताना तिथून एकदम शेतात वर्क करायला सुरुवात केली, म्हणजे ही काही करिअर चेंज केलेली नाही तर ती त्यांनी लाईफस्टाईल चेंज केलेली आहे असं त्यांना वाटते. ही सेज अबाउट हिज डिसिजन टू शिफ्ट द क्वेटर्स इन्व्हरन्स ऑफ व्हिलेज. ही इन्सिस्टेड ऑन प्रॅक्टिसिंग ऑर्गॅनिक फार्मिंग फ्रॉम द आउटसेट. आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये, आता आपण पाहतो की आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल यूज हा शेती करण्यासाठी केला जातो, तर त्यांनी एक नवीनच प्रोजेक्ट राबवायला सुरुवात केली आणि ती म्हणजे आपली ट्रॅडिशनल मेथड जी आहे ऑर्गॅनिक शेती करण्याची, तिला त्यांनी पुरस्कृत केलं, त्याच्यावर जास्त जोर दिला. ही वॉज रेझोल्यूट इन स्पाइट ऑफ द न्युमरस चॅलेंज विच ही फेस. आणि अनेक संकटं त्यांना या कामामध्ये आली, परंतु सर्व संकटांना तोंड देत देत त्यांनी ऑर्गॅनिक शेती यशस्वीरित्या कशी केली जाऊ शकते हे प्रूव्ह करून दाखवलं. पहा, टुडे नॉट ओनली डज ही डिलिव्हर द लेक्चर ऑन ऑर्गॅनिक फार्मिंग बट ऑल्सो हॅज जॉईंट हँड विथ द ऑर्गॅनिक फार्मर ऑफ NGOs वर्किंग इन द ऑर्गॅनिक फील्ड टू प्रपोगेट द ऑर्गॅनिक फार्मिंग. प्रपोगेट म्हणजेच काय, प्रचार करणे. आज ते वेगवेगळ्या ठिकाणी ॲग्रिकल्चरल जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समोर त्यांचा अनुभव त्यांच्या भाषणामधून सांगतात. दे डिलिव्हर व्हेरियस टाईप्स ऑफ लेक्चर बिफोर द स्टुडंट ॲज वेल ॲज द पीपल दॅट हाऊ द ऑर्गॅनिक फार्म कॅन बी डन, कशा पद्धतीने केल्या जाऊ शकते याचा प्रचार ते करतात. टू इन्शुअर दॅट द लँड ॲट लिस्ट इज नॉट रॅवेज व्हाईल दे हॅव टू मेक लिव्हिंग आउट ऑफ द ॲग्रिकल्चर. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याने शेती करत असताना, शेती करता करता शेतीचा विध्वंस करून घेऊ नये. वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकलयुक्त वेगवेगळ्या अनेक गोष्टींचा वापर, शेतकरी जास्त उत्पन्न मिळालं पाहिजे म्हणून ते शेतीमध्ये करतात. तर अशा प्रकारे आपण
या पाठा या ह्या भागामध्ये या लेखकाविषयी माहिती करून घेतली. पहा आता इथून पाठाला सुरुवात होते. खूप मोठा पाठ असल्यामुळे आपण तो समराईजमध्ये समजून घेऊया. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घरी हा पाठ लाईन टू लाईन, पॅरेग्राफ टू पॅरेग्राफ वाचून घ्यावा. पहा, तर आपण ह्या पाठाचा समराईज टाईप केलेलं जे शॉर्ट फॉर्ममध्ये वर्णन केलेलं आहे ते मी तुम्हाला समजून सांगतो. आता आपण जेव्हा हा पाठ वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस या पाठाचे दोन भाग केलेले असल्याचे आपल्याला दिसून येतात. पहिला भाग जो दिलेला आहे तो आहे द फर्स्ट क्रॉप, आणि सेकंड भाग जो डिवाइड केलेला आहे तो आहे अ सेंट ऑफ राईस. अशा दोन भागांमध्ये लेखकाने आपले अनुभव याच्यामध्ये व्यक्त केलेले आहे. म्हणजे जी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, दिस इज अन ऑटोबायोग्राफिकल टाईप ऑफ लेसन. इन दिस लेसन रायटर एक्सप्रेस हिज एक्सपिरियन्स थ्रू दिस लेसन. इन द फर्स्ट पार्ट द फर्स्ट क्रॉप ही एक्सप्लेन इन दिस पार्ट विच टाईप्स ऑफ अ ग्रेट एक्सपिरियन्स ही एन्जॉय व्हेन ही व्हिजिट हिज फार्म. जेव्हा तो त्याच्या शेतामध्ये जातो तेव्हा वातावरण किती छान असते, कशा पद्धतीनं सूर्य उगवलेला असतो आणि कोवळं ऊन पडलेलं असते, अशा पद्धतीचं वर्णन ते ह्या पाठाच्या सुरुवातीच्या भागामध्ये करतात. आणि त्यांचं हे वर्णन जेव्हा ते करतात तेव्हा वाचणाराला किंवा आपल्याला असं वाटते की जणू काही आपण त्या लेखकाच्या सोबतच त्याच्या शेतामध्ये फिरत आहो की काय. पहा, इन द फर्स्ट पार्ट हाऊ द ब्युटिफुल ॲटमॉस्फियर इज हे डिस्क्राईब. इट इज व्हेरी मच वी फील दॅट वी अवर सेल्फ आर प्रेझेंट विथ हिम अँड एन्जॉईंग ॲज वेल ॲज ऑब्झर्विंग द नॅचरल ब्युटी, नॅचरल ॲटमॉस्फियर. अँड ऑल्सो ही शो अस हाऊ द मून क्रॉप इज ग्रोईंग अमॉंग ऑल दीज थिंग्स. देर आर द नंबर्स ऑफ बिग ट्रीज ऑल्सो, स्पेशली देर इज द चिक्को ट्रीज अँड अमॉंग देम द फार्मर ट्राय टू प्रोड्युसिंग द मूंग क्रॉप. ही एक्सप्लेन हिज एक्सपिरियन्स इन धीस पॅरेग्राफ. देन ही डिसाईड टू डू फार्मिंग हिमसेल्फ बट ही डू नॉट वॉन्ट टू फॉलो एनी ट्रॅडिशनल मेथड. लेखक जेव्हा शेतीमध्ये जातात एकदमच त्यांचं फील्ड चेंज झालेलं असतं, परंतु त्यांना नवीन काहीतरी करून दाखवायचं असतं. म्हणून ते आतापर्यंत शेतकऱ्यांनी वापरलेल्या परंपरागत पद्धतीचा वापर करण्याची त्यांची इच्छा नसते. आणि ते त्यांचा जो सहकारी आहे ज्याचं नाव मोरूदादा या पाठामध्ये सांगितलेलं आहे त्याच्या मदतीने ते शेती करायला सुरुवात करतात. आणि कशा कशा प्रकारचे एक्सपिरियन्स त्यांना येतात हे त्यांनी या पाठामध्ये सांगितलेलं आहे. सुरुवातीला आपण पाहिलं की मूग पेरल्यानंतर जेव्हा तो कोवळा कोवळा मूग येतो तेव्हा तो ते खूप खुश होऊन जातात. आणि नंतर व्हेन मोरूदादा ॲडवाईज हिम दॅट द फॉर द मोअर याइल्ड वी हॅव टू स्प्रे सम पेस्टिसाईड. कुठल्या तरी प्रकारच्या डिसीज आलेल्या आहेत आणि मोरूदादा लेखकाला सांगतो की तुम्हाला शेती खात्यातला अनुभव नाही पण आम्ही ट्रॅडिशनली ही फार्मिंग करत असतो म्हणून तुम्ही याच्यावर आपण कुठलं तरी कीटकनाशक फवारणी गरजेचं आहे. बट द अयर ऑर द रायटर्स रिजेक्ट हिज ॲडवाईस अँड ही डिसाईड नॉट टू स्प्रे एनी टाईप ऑफ पेस्टिसाईड ऑन द मूंग. तर अशा प्रकारचा डिसिजन व्यक्त केल्यानंतर मोरूदादा लेखकाला सांगतो की हा प्रकार जो आहे हा प्रकार एक प्रकारे आत्महत्या करण्यासारखा आहे, आपलं नुकसान हे आपण उघड्या डोळ्याने पाहू शकत नाही असं मोरूदादाला त्याच्या अनुभवावरून वाटते. बट रायटर एक्सप्लेन हिम मोरूदादा यू शूड ऑब्झर्व व्हॉट इज गोईंग ऑन द नेक्स्ट. आणि ते त्याला सांगतात की तू थांब, घाई करू नकोस आणि आपण काही वेळ या क्रॉप्सला देऊया. नंतर रायटर लास्टली प्रूव दॅट हाऊ द नेचर डीड हिज वर्क विथआउट गिविंग एनी विथआउट स्प्रेइंग एनी टाईप ऑफ पेस्टिसाईड ऑर विथआउट गिविंग एनी केमिकल फर्टिलायझर टू द क्रॉप्स फॉर देअर मोअर येईल. आणि अशा प्रकारे त्या पिकाला काही वेळ देऊन मोरूदादांना ते एक्सप्लेन करून दाखवतात की कशा पद्धतीने आपण ऑर्गॅनिक शेती करू शकतो. परंतु आज आपण पाहतो की फार्मर्स आर नॉट एनी पोझिशन टू गिव टू स्पेअर एक्स्ट्रा टाईम टू क्रॉप्स टू येईल देम सेल्फ. आणि म्हणून लवकर वाढलं पाहिजे, चांगलं उत्पन्न झालं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल फवारून आपण अशा क्रॉप्सच्या नॅचरल प्रोसेस जी असते ती डिस्टर्ब करून टाकतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकलच्या फर्टिलायझरचा वापर आपण करतो. तर या पोझिशनमध्ये लेखक नसतो आणि
writer proved that without giving any pesticide or fertilizer, you can produce a yield production. And he proved his experience. Due to this process, they managed to respectable the 300 kilograms awful production of lot of mung. आणि अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचं पेस्टिसाईड न वापरता आणि केमिकल फर्टिलायझर न देता अगदी 300 क्विंटलपर्यंतचा मूंग कसं उत्पादन घेतल्या जाऊ शकते हे याच्यामध्ये नॅरेटर एक्सप्लेन करतो विथ द लॉट ऑफ कॉन्फिडन्स. इट वॉज द मेजर मॉरल बुस्टर्स. आणि ते सांगतात की अशा पद्धतीने लोकांना ते पटवून देतात की आपल्याला उत्पादन ट्रॅडिशनल पद्धतीने सुद्धा चांगलं घेता येऊ शकते आणि लोकांना चांगली गोष्ट देता येऊ शकते. तर दुसरा भाग जो आहे या लेसनचा, इन द सेकंड पार्ट ऑफ दिस लेसन, रायटर अडे अगेन एक्सप्लेन द अनादर क्रॉप्स. द नेम ऑफ दिस क्रॉप इज राईस अँड दॅट्स वाय द अनादर पार्ट इज नोन एज द सेंट ऑफ